नमस्कार मित्रांनो, माझ्या कवितेचं नाव आहे आई. 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवते जी, वेदनांची वेदनांशी घट्ट मैत्री करते ती. जन्मानंतर पहिल्यांदा हृदयाशी कवटाळते जी, आत्मीयता वैश्वराचा मिलाप माता असते ती. पदराच्या आडोशाला मांडीच्या उशीवर कुरवाळते जी, बाळाचं हसणं, रडणं, पहिलं पाऊल सगळंच बघते ती. बोलणं, चालणं, ज्ञानाचे अंगाई गीतही गाते ती. पोटाला स्वतःच्या पाण्याची भूक करून बाळाचा वटवृक्ष करते ती. आटलं पापण्यातलं पाणी तरी चंदनापरी देह उगाळत राही. कष्टाचा घास बाळाला भरवून स्वतः पोटाला चिमटे काढत राही. जगातली सारी दुःख पचवून स्वतः हसते जी, लेकराच्या सुखासाठी पांघरून आकाशाचं करते ती. मुलं जेव्हा मोठी होतात पंख पसरूनी घरटी सोडतात, मातृत्वाचा उंबरठा ओलांडून जगाच्या गर्दीत हरवून जातात. बहारदार वृक्षसुद्धा पाण्याविना करपुनी जातो, मुलांची वाट बघता बघता देहही तिला एक दिवस सोडून जातो. घरावरचं छप्पर, अंगणातली तुळस, सारं काही जळून जातं. आशेवरच्या कुंपणातच आईचं अस्तित्व संपून जातं. तिरडीवरच्या तिच्या देहातून एकच आवाज येत राही, वाट बघते बाळा गाण्यास तुझा अंगाई.